मोठ्या प्रमाणामध्ये आपण आरोप केलात की तिथे कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही, म्हणजे प्रेत जाळण्याच्या शेगड्या असतात. विकास कसा करायचा असतो आम्ही निश्चितच तुमचं विजन लोकांना आवडेल. जसजशा निवडणुका जवळ यायला लागलेल्या 5 वर्ष का शांत होता तुम्ही? त्या भगिनी गावाच्या विलास सरांची भूमिका काय असेल? अधिकाऱ्यांच्यावर वचक ठेवून काम करण्याची ज्यांची पद्धत आहे, ज्यांच्याकडे धमक आहे. नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. नमस्कार, महाराष्ट्र न्यूज अपडेटच्या या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपल्या सोबत आहेत ज्यांची जिल्ह्यामध्ये दबंग व्यक्तिमत्वाची ओळख निर्माण झालेली आहे, ते दलित महासंघाचे कार्याध्यक्ष विलास कांबळे सर. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की ते ग्रामपंचायतीच्या संदर्भामध्ये बघा तिथं चर्चाही ग्रामपंचायतीची चालू झालेली आहे आणि आपल्या आता विलास कांबळे सुद्धा त्या सगळ्या चर्चेमध्ये आहेत. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की ते माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्या काळामध्ये त्यांच्या वार्डाचा आहे तो विकास पूर्णपणे झाला होता आणि सध्या ते आता विरोधी महापरिवर्तन आघाडीचे गटनेते म्हणून काम करतायत. तर त्यांना माझा पहिला प्रश्न असा असेल की गेल्या 5 वर्षामध्ये जी दलित समाजामध्ये जी काही अवस्था झालेली आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपण आरोप केलात की तिथे कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही, गटारे असतील, आरोग्य असेल, शौचालय असेल, असं कुठलंही काम त्या भागामध्ये झालेलं नाही, काय सांगायचं? या ठिकाणी मी प्रथम आपल्या माध्यमातून विरोधकांना सांगतोय की या गावामध्ये दलित वस्तीच्या फंडाचा विनियोग हा कुठं झाला याचा अजूनही थांबता लागलेला नाही. 5 नंबर किंवा 6 नंबर मध्ये कोणत्याही विकासाचं विजन घेऊन विकासाचं काम झालेलं नाही. या 5 वर्षामध्ये आता दुरावस्था झाली आहे सर्वच गोष्टीची. गटाराची आहे, रोडची आहे, पाण्याची तर बोंबच आहे आणि आत्ताच्या सध्या स्थितीला दोन्ही स्मशानभूमीमध्ये असणाऱ्या त्या म्हणजे प्रेत जाळण्याच्या शेगड्या असतात त्याही गायब झालेल्या आहेत, त्याही चोरून नेण्याचं काम झालंय आणि त्याही अजून बसवलेल्या नाहीत. त्यामुळं अतिशय एक दुर्दैव बाब आहे की आमच्या गावातला ग्रामपंचायतचे सरपंच आणि मला वाटते 5 सदस्य असतील, असे 6 जण निवडून येऊन आमच्या या 5 आणि 6चा विकास झाला नाही, ही एक दुर्दैवाची बाब आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही या सर्वांच्यासाठी झगडून आम्ही आता मला वाटते ज्यावेळी 2012ला आमच्या स्वतःच्या पाईपलाईन म्हणजे पाणी चालू केलं होतं पंचगंगेचं, ते पाणी मुबलक येत होतं. पण आत्ताचं पाणी हे 15-15 दिवस येत नाही, आलं तर कमी दाबाने येतं आणि मिळत नाही पाणी. त्या संदर्भात आम्ही आता मोठा उठाव केलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये विरोधकांना हे काम करण्याचं आम्ही आता ग्रामपंचायत लढवून त्यांना हे काम कसं करायचं असतं आणि विकास कसा करायचा असतो आम्ही प्रवीण जनगोणे यांच्या नेतृत्वाखाली या गावाच्या विकासासाठी विजन घेऊन काम करणार आहे. ठीक आहे, तर एक विजन घेऊन ते लोकांच्या समोर जात आहेत. निश्चितच तुमचं विजन लोकांना आवडेल. माझा दुसरा प्रश्न असा आहे की आपणही मागच्या 5 वर्षामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये कुठलंही आंदोलन किंवा कुठल्याही पद्धतीची विचारणा विरोध सत्ताधाऱ्यांना झाली नाही, पण आता जसजशा निवडणुका जवळ यायला लागलेल्या ग्रामपंचायतीच्या तसे आपल्यामध्ये एक ऊर्जा निर्माण व्हायला लागली. 5 वर्ष का शांत होता तुम्ही? आम्ही एक आमच्या भगिनी गावाच्या एका उच्च पदावर काम करते आणि आमच्या भगिनींच्या संदर्भात आपण काय उठाव करायचा नाही असं आम्ही ठरवलं होतं. पण कोणतंच काम न झाल्यामुळं आम्हाला हा उठाव करायचे पाळी आलेले आहे, कारण त्या फक्त नामधारी काम करत होत्या. त्यामुळं त्यांना म्हणजे सत्ता जरी असली तरी विरोधकांनी म्हणजे आमचे जे विरोधकांचे नेते आहेत त्यांनी ते काम करू दिलं नाही किंवा काय झालं तर त्यांचा प्रश्न आहे. पण आमच्या भगिनींना संधी असताना त्यांनी ते काम केलं नाही. महापरिवर्तन आघाडीच्या माध्यमातून सगळ्या युवकांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये संधी दिली जाईल असं बोललं जाते. विलास सरांची भूमिका काय असेल? आमच्या वार्डामध्ये पूर्ण ताकदीनं काम करणारी 5 आणि 6 मध्ये एकदम म्हणजे ज्यांनी चळवळीत किंवा इतर ठिकाणी काम केलेलं आहे आणि ज्यांचा अनुभव आहे की म्हणजे चळवळ कशी असते किंवा काम कसं करून आणणार, जसं जसं अधिकाऱ्यांच्यावर वचक ठेवून काम करण्याची ज्यांची पद्धत आहे, ज्यांच्याकडे धमक आहे, असेच आम्ही युवक या वार्डामध्ये निवडून आणणार आहे. आणि एकूण 1 ते 6 मध्ये सर्वच युवकांना संधी देऊन
युवकांच्या हातात आम्ही म्हणजे चोरांच्या हातात देण्यापेक्षा पोरांच्या हातात एक ग्रामपंचायत देणार आहे. त्यामुळं ह्या गावानं आम्हाला आमच्या विकासाला संधी द्यावी अशी मी ग्रामस्थ आमच्या वतीनं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून गावकऱ्यांच्या अपेक्षा बाळगतो. ठीक आहे. तर हे होते दलित महासंघाचे कार्याध्यक्ष विलास कांबळे सर. त्यांनी आपली भूमिका रोखठोकपणे या ठिकाणी मांडलेली आहे.